माणिकचंद प्रसिद्ध प्रभात ग्रीन गणेश आहे. उपक्रमाच्या दुसऱ्या दिवशी आपण आहोत बी एस सेकंडरी स्कूलमध्ये, आणि इथेही या शाळेतल्या सुमारे 100 मुलांना गणपती शिकवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. शाडूच्या मातीतून आता बाप्पा हळूहळू त्याचं एक अनोखं रूप साकारतो आहे. इथली मुलं गणपती बनवण्यामध्ये मग्न झालेली आहेत. शिल्पकार प्रमोद कांबळे हे गणपतीची मूर्ती तयार करण्यासाठी प्रशिक्षण देत आहेत. एका विटेतून गणपती बाप्पा कसा साकार करायचा याचा सुंदर नमुनाही समोर त्यांनी तयार केलेला आहे, आणि त्यांचेच अनुकरण करत आता या शाळेतील मुलं गणपती बाप्पा साकारत आहेत. मी या शाळेमधल्या मुलांशी संवाद साधणार आहोत की त्यांना नक्की बाप्पा साकारताना त्यांच्या भावना काय आहेत. खूप छान आहे आणि मज्जा वाटते. पहिल्यांदाच बाप्पा साकार करते. हो, काय वाटतं आता हळूहळू बाप्पा त्याचं स्वतःचं रूप घेतोय, पुढच्या 8 दिवसामध्ये हा बाप्पा मखरामध्ये बसणार आहे, काय सजावट करशील तू? मी इको फ्रेंडली गणपती साजरा करेन आणि या गणपतीलाच त्याच्या मूळ स्थानावर बसवेन आमच्या घरात. आपण इथे पाहू शकतोय हळूहळू बाप्पा एक अनोखं त्याचं रूप साकारत आहेत. मातीच्या एका विटेमधून बाप्पाने त्याचं रूप साकारलं आहे. आपल्याबरोबर या शाळेतला एक छोटा मित्र आहे, आपण त्याच्याशी संवाद साधूयात. मित्र, काय सांगशील? मला खूप छान वाटत आहे गणपती बनवल्यानंतर. इको फ्रेंडली गणपती, हीच गणपती मी घरात बसवणार. सजावट कशी करणार असतो याची? कलरिंग देऊन कापड असतं ना, हे ना ते कापून धोतर बनवणार, परत उपरणं असतं ना ते पण कापून हजेनीच बनवणार. म्हणजे तू इको फ्रेंडली सजावट करणार? तर याच्या बाजूला काय वाटतं, पर्यावरण प्रदूषण कमी होईल? हो. काय वाटतं, पहिल्यांदाच बाप्पा तयार केलास? हो. कसं वाटलं तुला बाप्पा तयार करणं? खूप मजा येते. याची काही सजावट तू प्लॅन केली आहेस? कशी सजावट? आता अजून नाही पण करणार आहे. आता बघू, आता कापडाने धोतर, ॲक्लेरिक कलर्स, पेंट्स एक्सेट्रा अजून बघू. याच्यामुळे काय वाटतं तुला, काय होऊ शकेल शाडूची माती वापरल्याने? इको म्हणजे जास्त पोल्युशन, अजून नदी खूप घाण होणार नाही, अजून कचरा सगळं बंद होईल, डास एक्सेट्रा बंद सगळं होईल. पहिल्यांदा बाप्पा बनवला आहे आणि तोही खूप चांगला बनला आहे. सेकंडरी शाळेमधल्या मुलांनी साकारलेले गणपती पाहिले, त्यांच्याशी संवाद साधला, तसेच आता आपल्या बरोबर आहेत या शाळेतील शिक्षिका, त्यांनीही आपल्या अनोख्या बाप्पा साकारलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. काय सांगाल मॅडम? ॲक्च्युली हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि मला नव्हतं माहिती की मला पण चान्स भेटेल, बट आय एन्जॉय द लॉट. मुलांचं
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आम्ही जगलो आहोत.